चला डीजे मास्टर ओके ताई रेडी यस प्ले जाऊ दे विकण्यालोनी कान्हा रे जाऊ दे विकण्यालोनी कोणाला नाचायचं असेल तर नाचू शकतो आपण चला उठा समोरच्या बाईला नाचायचं आपण ताईंसोबत उठा उठा सर्वांनी उठा उठा नाचासाठी आपला घरचाच प्रोग्राम आहे आपला गावचा प्रोग्राम आहे सर्वांनी कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे
एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या ताईंसाठी. खूप सुंदर. आणि तुम्ही प्रेक्षकांनी सुद्धा या कार्यक्रमाचा खूप सुंदर असा आस्वाद या ठिकाणी घेतलेला आहे. आणि ताईंचा कार्यक्रम या ठिकाणी